सबस्क्राईब करा इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील। इनक्रेडिबल मेमरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं हार्दिक स्वागत आहे। आज मी आहे कोल्हापूरमध्ये आणि मी पोहोचलो आहे कोल्हापूरमधल्या सुप्रसिद्ध रंकाळा तलावापाशी। काय आहे या रंकाळा तलावाचा इतिहास आणि कसा आहे हा रंकाळा तलाव, चला पाहूया या व्हिडिओमध्ये। नुकतंच जेवण झालं आहे आणि आता मी निघालो आहे कोल्हापुरातल्या सुप्रसिद्ध रंकाळा तलावाकडे। चौपाटीवर फिरायला जायचं म्हटलं की आपल्याला कोकणाची किंवा मुंबईतील मरीन ड्राईव्हची आठवण येते, पण कोल्हापूरकरांना चौपाटीवर फिरायचे असल्यास समुद्रकिनारी जाण्याची गरज नाही। कोल्हापूरमधल्या रंकाळा तलावाच्या काठी फिरायला गेल्यास चौपाटीवर फिरल्याचा फील येतो। रंकाळा तलावाला कोल्हापूरची रंकाळा चौपाटी म्हणूनही संबोधलं जातं। ही चौपाटी कोल्हापूरच्या प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक आहे। पूर्वी या ठिकाणी एक मोठी दगडांची खाण होती। जैन समजुतीप्रमाणे खाणीतून महालक्ष्मीच्या देवळाला आणि राजा गंडरादित्य ज्याने 360 जैन मंदिरं बांधली त्यांना दगडाचा पुरवठा करण्यात आला। त्यानंतर 8व्या किंवा 9व्या शतकात झालेल्या एका धरणीकंपामुळे या खाणीचा विस्तार झाला आणि ती पाण्याने भरून गेली। इसवी सन 800 ते 900च्या कालावधीत इथे मोठे भूकंप झाले। या भूकंपामुळे भूगर्भातील पाणी वाहू लागलं। या पाण्यामुळेच इथे मोठा तलाव तयार झाला। तलावामध्ये भगवान शिवाचे एक मंदिर आहे, ज्याला संध्यामठ म्हटले जाते। संध्यामठ ही रंकाळा तलावाच्या पूर्वेला असणारी एक मंडप वजा भव्य दगडी वास्तू। संध्यामठामध्ये मुख्य मूर्ती नंदीची आणि त्याच्यासमोर शिवलिंग आहे। 8 कोरीव खांबांच्या 3 पूर्व पश्चिम रांगा, त्यांना समांतर असा मध्यभागी दक्षिणाभिमुख दरवाजा आणि तिन्ही बाजूंनी मंडपात येण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग। किमान 800 ते 1100 वर्षापूर्वी बांधलेला हा मठ आजही साऱ्यांनाच भुरळ घालतो। उन्हाळ्यामध्ये संध्यामठ खुला झाला की त्याच्या डागडुजीची चर्चा होते, पण हा वारसा जर जपला नाही तर भविष्यात रंकाळ्याच्या सौंदर्यातील एक मुख्य हिरा गमावून बसण्याशिवाय पर्याय राहणार नाही। पुराणकथानुसार शंकराचा अवतार आणि सोनेरी गावचे ग्रामदैवत काळभैरव हे शेषाची कन्या जोगूबाई म्हणजे जोगेश्वरी हिच्याशी विवाह करण्यासाठी पाताळात जात होते। तेव्हा ते कोल्हापूरला अंबाबाईला भेटावयास आले, कारण पाताळात जाण्याचा रस्ता हा फक्त अंबाबाईलाच माहीत होता। जेव्हा अंबाबाई काळभैरवनाथला भेटण्यास आली आणि तिला त्यांच्या येण्याचा उद्देश कळला, तेव्हा अंबाबाईने त्यांना घोडा आणायला सांगितले आणि रिंगणात डाव करायला सांगितले। घोड्याच्या टापांनी तिथे भला मोठा खड्डा तयार झाला। या खड्ड्यातून काळभैरवाने पाताळात जाऊन जोगूबाईशी विवाह केला। पाताळातून परत आल्यावर परत कोणी पाताळात जाऊ नये म्हणून तो रस्ता काळभैरवाने बंद केला। कालांतराने या खड्ड्यात पाणी साचून पुढे त्याचे तळे निर्माण झाले। या तलावाजवळच रंकभैरव या श्री महालक्ष्मी देवीच्या रक्षकाचे मंदिर आहे। त्यांच्या नावावरूनच या तलावाला रंकाळा तलाव हे नाव पडले। रंकाळा टॉवरच्या बाजूलाच आपल्याला सुंदर असं हे छोटंसं महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं। ऐतिहासिक रंकाळा तलावाचे वैभव टॉवर आणि नक्षीदार भिंत आहे। कुशल कारागिरांनी टॉवर आणि भिंतीचे काम काळ्या दगडात नाजूक प्रमाणबद्ध पद्धतीने केलेले आहे। डोळ्याचे पारणे फिटेल अशा आखीव रेखीव आणि नेत्रदीपक कलाकुसरीने 4 मजली टॉवर आणि नक्षीदार भिंत उभारलेली आहे। राजघाटाच्या समोरच कोल्हापूर गगनबावडा या मुख्य मार्गाला लागून हा टॉवर उभा आहे। या टॉवरचा तळमजला हा जमिनीखाली आहे। तळमजल्यामध्ये धुण्याच्या चाव्यांना पाणी पुरवठा करणारा वॉल्व आहे। या टॉवरचा पहिला मजला बीडच्या जाळ्यांनी बंदिस्त आहे आणि तो रस्त्याला समांतर आहे।
दुसरा मजला चौपाटीला समांतर आहे आणि इथूनच टॉवरमध्ये प्रवेश करता येतो. नक्षीदार 8 दगडी कमानींनी हा मजला सुशोभित केलेला आहे. टॉवरचा तिसरा मजला 8 खुल्या नाजूक दगडी कोरीव खांबांवर उभा आहे. टॉवरच्या तिसऱ्या मजल्यावर गोल घुमट आहे. तळमजला सोडून पहिल्या मजल्यापासून घुमटापर्यंतची टॉवरची उंची 15 मीटर उंच आहे. गेल्या काही वर्षांमध्ये तंत्रज्ञान वेगाने विस्तारले. जलस्रोत प्रदूषण मुक्तीच्या अनेक नवीन संकल्पना यामध्ये पुढे आल्या. पण कोल्हापूरचा श्वास असलेल्या रंकाळा प्रदूषण मुक्तीचा विचार 137 वर्षांपूर्वी झाला आणि त्यातूनच धुण्याची चावी आकाराला आली. बहुआयामी असलेली ही योजना गेल्या काही वर्षात मोडकळीस आलेली आहे. धुण्याची चावी म्हणजे कपडे धुण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी, जनावरांच्या पाण्यासाठी किंवा त्यांना धुण्यासाठी एकाच ठिकाणी केलेली बहुआयामी योजना आहे. रंकाळा तलाव प्रदूषण मुक्तीसाठीचा हा असा शाहूकालीन पर्याय म्हणून आजही ही योजना मार्गदर्शक ठरते. रंकाळा तलावातून रंकाळा टॉवर मार्गे सायफन पद्धतीने या ठिकाणी पाणी आणण्यात आलं. त्याच्यासाठी कोणतीही इतर ऊर्जा इथे वापरावी लागत नाही. जावळ्याच्या बालगणेश मंदिरापासून दुधाळी मार्गावरती महाराणा प्रताप हायस्कूल शेजारी ही योजना आहे. 1883 ही योजना कार्यरत झाली. दगडी कट्टे बांधून 120 नळ इथे जोडले गेले. प्रत्येक नळाखाली दगडाचे एक कुंड आणि कपडे धुण्यासाठी मोठा घडीव दगड आहे. आंघोळीसाठी 38 स्वतंत्र स्नानगृहे इथे बांधली गेली. या ठिकाणी पाण्याचा वापर झाल्यानंतर या कुंडातून बाहेर पडणारे पाणी पाटाद्वारे शेतीला पुरवले गेले. 137 वर्षांपूर्वी बांधलेल्या या योजनेसाठी 25,740 रुपये इतका खर्च आला होता. पण नंतरच्या काळामध्ये त्याच्या जतन आणि संवर्धनासाठी लाखो रुपयांचा खर्च झाला. 10-12 वर्षांपूर्वी 120 नळांपैकी 70 ते 80 नळ चालू होते. पण शहरात घराघरांमध्ये नळ आले आणि इथल्या नळांचा वापरही कमी होऊ लागला. त्यामुळे काही नळ बंद केले गेले. पण एकूणच उपलब्ध पाण्याचे योग्य नियोजन, जलस्रोत प्रदूषण मुक्तीचा आदर्श विचार आणि एखाद्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी लोकसहभाग घेताना त्यांना उपलब्ध करून दिलेला आदर्श पर्याय अशा विविध अंगांनी धुण्याची चावी या अमूल्य ठेव्याचा आजवर गौरव झालेला आहे आणि म्हणूनच हा ठेवा जपण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. रंकाळ्याचा उल्लेख कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असा केला जातो. रंकाळा तलाव शहराच्या नैऋत्य टोकाला आहे. त्याचे क्षेत्र सुमारे 202 हेक्टर आहे आणि खोली जवळपास 11 मीटर आहे. हल्ली या तलावाचे पाणी शेतीसाठी उपयोगात आणले जाते. तलावातील पाणी सोडण्यासाठी एक दरवाजा बांधलेला आहे. महालक्ष्मी मंदिराच्या पश्चिम दिशेला रंकाळा तलाव आहे. संध्याकाळी फिरण्यासाठी आणि करमणूक करून घेण्यासाठी हे चांगले ठिकाण आहे. या तलावाच्या तळाशी मोठमोठे डबरे आहेत. तिथे मोठ्या प्रमाणात पाणी साठवले जाते. तलावामध्ये राजघाट आणि मराठा घाट या 2 घाटातून पाणी येते. राजघाटावरती टॉवर आहे. या टॉवरच्या पुढच्या बाजूला शालिनी पॅलेस आणि अंबाई पोहण्याचा तलाव आहे. कोल्हापूर शहर हे चित्रीकरणासाठी प्रसिद्ध शहर आहे. पुष्कळ मराठी हिंदी चित्रपट कोल्हापुरातील चित्रगृहांमध्ये चित्रित झालेले आहेत. रंकाळा तलावाजवळच्या शांताकिरण चित्रगृहामध्ये बरेच चित्रपट चित्रित झालेले आहेत. व्ही शांताराम यांचा हा स्वतःचा स्टुडिओ. व्ही शांताराममधला व्ही म्हणजेच वणकुंद्रे. त्यांचा हा स्टुडिओ म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीला दिलेली भेट आहे. तलावातील बोटिंग, लहान मुलांना आकर्षित करणारी मिनी ट्रेन, झुले, घसरगुंड्या, फेरफटक्यासाठी देखणे घोडे इत्यादी विविध आकर्षणं आणि सोबतच उत्साहवर्धक वातावरण, नयनरम्य निसर्ग यामुळे संध्याकाळच्या फेरफटक्यासाठी कोल्हापुरात रंकाळा अव्वल स्थानावर आहे. रंकाळा तलावाच्या नूतनीकरणाचं काम सध्या जोरात सुरू आहे. आपण इथं बघू शकतोय की इथं बऱ्याच प्रमाणात रेती, फरशा आणि इतर बांधकामांचं साहित्य आपल्याला इथं बघायला मिळतं आहे. या परिसराचं सुशोभीकरण सध्या जोरात सुरू आहे.
बाग बगीचा फुलवला जातोय, नवनवीन झाडं लावली जात आहेत। जुन्या काळी हा तलाव जसा होता तसंच नवीन प्रकारे हा तलाव सजवला जातोय। रंकाळा तलाव हा कोल्हापूरच्या प्राचीन 6 वसाहतींपैकी एक आहे। कोल्हापुराशी संबंध नसलेले रंकाळा हे त्यावेळी एक स्वतंत्र खेडे होते। या भागाला पूर्वी नवा बुधवार असे नाव होते। शहराची वाढ होत गेली आणि रंकाळा भागही कोल्हापुरात समाविष्ट झाला। आणि ही आहे रंकाळा तलावावरची खाऊ गल्ली। भेळपुरी, रगडा पॅटीस, ट्विस्टेड पोटॅटोज, पिझ्झा, बर्गर, आईस्क्रीम, चायनीज, पावभाजी, फालुदा, मिसळपाव, सँडविच असे अनेक पदार्थ आपल्याला इथे चाखायला मिळतात। मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर मार्केटला भेट दिली होती। तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा। तसंच कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन आणि इतिहास याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो व्हिडिओही तुम्ही जाऊन नक्की पहा। त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेली आहे। रंकाळा तलावाजवळ पद्मराजे उद्यान आहे। एकेकाळी कोल्हापूरच्या राजांना तलावामध्ये विहार करणे सुलभ व्हावे म्हणून छोट्या छोट्या नावांची इथे व्यवस्था करण्यात आली होती। त्याचप्रमाणे या तलावामध्ये मासे पकडण्याचा हक्क फक्त राजांचा होता। आता तलावात विहार करण्यासाठी महानगरपालिकेने सोय केलेली आहे। हल्ली या तळ्याला उत्तरेकडे असलेल्या 2 ओढ्यातून पाण्याचा पुरवठा होतो। 1883 पासून रंकाळा तलावाच्या पाणी पुरवठ्यात बरीच सुधारणा झालेली आहे। शहराच्या दिशेने जो जुना बंधारा होता त्यापेक्षाही अधिक मजबूत बंधारा नव्याने बांधण्यात आलेला आहे। हा बंधारा अजूनही चांगल्या स्थितीत आहे, पण त्याला लागून असलेल्या रस्त्यांवर वारंवार भर टाकली गेल्यामुळे बंधाऱ्याची उंची तुलनेने कमी झाल्यासारखी वाटते। रंकाळ्याच्या पाणथळ भागात अनेक स्थानिक आणि स्थलांतरित पक्षी वास्तव्यास आहेत। यातील बहुतांश पक्षी हे पाणथळ परिसंस्थेच्या जडणघडणीत एक महत्त्वाची भूमिका बजावतात। रंकाळा तलाव हा जैवविविधतेच्या दृष्टीने समृद्ध असा परिसर आहे। विशेषतः विविध जातीच्या पक्ष्यांसाठी तर रंकाळा हक्काचे आश्रयस्थान आहे। इथे पक्ष्यांसाठी मोठ्या प्रमाणात अन्न उपलब्ध आहे। अनेक पक्षी घरटी करण्यासाठी आणि रात्र निवाऱ्यासाठी रंकाळ्याच्या काठावरील झाडांचा आधार घेतात। इथे वारकरी, हळदी कुंकू बदक, शेकाट्या, राखी बगळा, जांभळी पाणकोंबडी, खंड्या असे स्थानिक पक्षी आढळून येतात। तसंच ब्लीचच्या वेळूतील वटवट्या, पायमोज वटवट्या, ठिपकेवाली तुतारी, पिवळ्या धोबी, पांढरा धोबी, काळ्या डोक्याचा शराटी असे स्थलांतरित पक्षीसुद्धा इथे आढळून येतात। मंदिरापासून हा तलाव 2 किलोमीटर अंतरावर आहे। मंदिराजवळून तुम्ही ऑटो रिक्षा घेतली तर तुम्हाला जवळपास 30 ते 40 रुपये खर्च येईल। जर तुम्ही 10 ते 15 मिनटं चालू शकत असाल तर पायी चालत जाणे हा सर्वोत्तम मार्ग आहे। तुम्ही दिवसातून कधीही रंकाळा तलावाला भेट देऊ शकता। कदाचित पहाटेची किंवा सूर्योदयाची वेळ पक्षी निरीक्षणासाठी सर्वोत्तम आहे, किंवा मग संध्याकाळी तुम्ही आरामशीर सुंदर सूर्यास्त पाहू शकता। मी दुपारी 3:30 वाजता इथे पोहोचलो। रंकाळा तलाव उत्तम प्रकारे सांभाळला गेलेला आहे आणि आजूबाजूचा परिसर खूप मोठा आहे। महानगरपालिकेने तलावाच्या कडेला पदपथ उद्यान विकसित केलेले आहे। आपण तिथे चालत फिरू शकता किंवा मग तिथे तुम्ही आराम करू शकता। बागेत मुलांना खेळण्यासाठी विविध पर्याय उपलब्ध आहेत। जॉगिंग किंवा योगासाठी किंवा थंड हवामानात आराम करण्यासाठी ही योग्य जागा आहे। अलीकडेच इथे ओपन जिमसुद्धा विकसित केले गेलेले आहे। ऑक्टोबर ते जानेवारी या काळामध्ये पक्षी निरीक्षणासाठी रंकाळा तलाव उत्तम ठिकाण आहे। इथून विविध प्रकारचे पक्षी दिसू शकतात। पक्षीप्रेमींसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे। रंकाळा तलावावरती बोटिंगचे विविध पर्याय उपलब्ध आहेत, जसं की स्पीड बोट, पेडल बोट किंवा मग फेरी बोट। वेगवेगळ्या आसन क्षमतेवरती सुद्धा हे पर्याय उपलब्ध आहेत, जसं की 2 व्यक्ती किंवा 4 व्यक्ती किंवा 8 व्यक्ती। कारगिल युद्धामध्ये निर्णायक भूमिका बजावलेल्या बोफोर्स तोफांना कोणीही विसरू शकत नाही, कारण कारगिल युद्धात या तोफांमधून विक्रमी गोळे डागण्यात आले होते। क्षेपणास्त्र आणि बॉम्बच्या युगातही तोफ ही भारताच्या सुरक्षेची सर्वात मोठी आशा आहे। बोफोर्स तोफ ही एक अँटी एअरक्राफ्ट गन आहे, जी जमिनीवर किंवा समुद्रातही वापरली जाऊ शकते।
या तोफेची मारक क्षमता 1500 मीटरपर्यंत आहे आणि या तोफेमधून प्रत्येक सेकंदाला 2 गोळे सोडले जाऊ शकतात। तलावाच्या अगदी समोरच शालिनी पॅलेस आहे, जो कोल्हापुरातील एक वारसा महल आहे। सध्या या राजवाड्यामध्ये प्रवेश बंदी आहे, पण आपण बाहेरून राजवाडा पाहू शकतो, जो की एक स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे। या शालिनी पॅलेसबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। बोटिंगसाठी 30 मिनिटांसाठी 100 रुपये शुल्क आहे। बोटिंग करणाऱ्या नागरिकांसाठी लाईफ जॅकेट अनिवार्य आहे। क्लब परिसरामध्ये CCTV आहेत। 25 प्रवासी क्षमतेच्या बोटीतून एका फेरीसाठी एका व्यक्तीला 50 रुपये देऊन बोटिंगचा आनंद लुटता येईल। बॅटरी, पेट्रोल आणि डिझेलवरती चालणाऱ्या या बोटी आहेत। 2 सीटरपासून ते 150 प्रवासी क्षमतेच्या बोटी आहेत। बोटिंगसोबतच तलावातील केंदा काढण्याची जबाबदारी क्लबकडे आहे। मित्रांनो, हे आहे इथल्या बोटिंगचं रेट कार्ड। तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथल्या बोटिंगचे रेट पाहू शकता आणि इथे तुम्ही बोटिंगचा आनंद घेऊ शकता। आज माझी रात्रीचीच गाडी आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळ नाही आहे, म्हणूनच मी इथे काही बोटिंग करू शकणार नाही आहे। या तलाव परिसरामध्ये प्रवेशासाठी कोणतेही शुल्क नाही। देशातल्या बऱ्याचशा महत्त्वाच्या स्थानकावरून कोल्हापूरसाठी ट्रेन उपलब्ध आहेत। कोल्हापूर स्टेशनपासून रंकाळा तलाव 5 किलोमीटर अंतरावरती आहे। मुंबई किंवा पुण्याहून तुम्ही इथे बसने सुद्धा पोहोचू शकता। तसंच कोल्हापूरला एअरपोर्टसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही इथे विमानाने सुद्धा येऊ शकता। तलावाशेजारी सुंदर असं हे उद्यान तयार करण्यात आलेलं आहे। अनेक मोठे मोठे वृक्ष आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत। तसंच हा सुंदर बगीचासुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे। बगीचामध्ये अनेक ठिकाणी सुंदर असे सेल्फी पॉईंट्स डेव्हलप करण्यात आलेले आहेत। विविध ठिकाणाहून पर्यटक इथे भेट देण्यासाठी येतात। संध्याकाळी भेळपुरी, रगडा पॅटीस, भाजलेले कणीस, आईस्क्रीम आणि चवदार स्नॅक्सची विक्री करणारे बरेच फेरीवाले तुम्हाला इथे आढळतील। तर मित्रांनो, ही होती रंकाळा तलावाबद्दलची रंजक माहिती। तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा। आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील। भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद। तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।